तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. कधीतरी कळत न कळत आपला भूताशी असा सामना होतो जो आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतो. ही कथा काही अशीच आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि हो, कथा कशी होती मला कमेंटवर किंवा तुम्ही मला इंस्टाग्रामवरही सांगू शकता. अनुराग. नुकताच त्याने त्याचे शिक्षण पूर्ण केले होते आणि कामानिमित्त तो एका छोट्याशा गावात आला होता, कारण की त्याला एक सरकारी नोकरी भेटली होती. आईबाबांचा निरोप घेतला आणि त्याचे नशीब चांगले की त्याच्याच एका मित्राला देखील तिथेच नोकरी भेटली होती. दोघांनी ही ट्रेन पकडली आणि दुसऱ्या दिवशी त्या गावच्या ठिकाणी पोहोचली. त्यांनी सगळे आधीच ठरवले होते, पण कळत न कळत अनुरागचा स्वभाव हा अचानकपणे बदलला होता. अनुरागला अचानकपणे थकवा जाणवू लागला होता आणि त्याचा मित्र ऋषभ हा देखील अक्षरशः मस्तीखोर. तो सतत त्याची कोणती ना कोणती खोडी काढण्यात व्यस्त होता. ते तिकडे भाड्याने राहणार होते. तसंच ते त्या गावात जाताच त्या घरच्या मालकाला विचारले. त्या घरच्या मालकांनी त्यांना त्यांची खोली दाखवली. त्या दिवसापासून ते तिथे राहायला लागले. सुरुवातीचे काही दिवस अक्षरशः छान गेले. त्या घर मालकाची पण एक छोटेसे परिवार होते, पण दुर्दैवाने त्यांची एक मुलगी ही मतिमंद होती. तिला मध्ये मध्ये वेड्यांचे झटके यायचे. इकडे अनुराग बोलला, तुम्ही तिला शहरामध्ये जाऊन मोठ्या डॉक्टरांकडे दाखवा, ती नक्की बरी होईल. असेच काही दिवस जात होते. पण एके दिवशी दोघेही रात्री झोपले असताना त्याच क्षणी कोणीतरी रार हे जोरजोराने ठोठवले. ऋषभने ते जाऊन उघडून बाहेर बघतोय तर बाहेर कोणीच नव्हते. मागून अनुरागने विचारले की काय झाले. झालेला प्रकार सांगितला. त्यात अनुराग बोलला की कदाचित हवेमुळे असे झालं असेल. दोघेही झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी घर मालकालाही विचारले की कोणी काल रात्री दार ठोठवले होते का? घर मालकाने सांगितले, नाही. असं का? त्यातच अनुरागने विषय टाळला, नाही काही नाही. पण इकडे अनुराग हा त्यांच्या ऑफिसमध्ये देखील आता आळसपणा करत होता. तो सतत त्याची मान ही पकडून हा बसायचा. ऋषभने फार विचारले, पण याचे काही उत्तर अनुरागला देता येत नव्हते. शेवटी त्याची मान ही फार दुखू लागली होती. पण एके दिवशी तो रात्री झोपला असताना अचानकपणे अनुराग जोरजोराने किंचाळू लागला. ऋषभने विचारले की काय झाले. त्यात अनुराग बोलला, अरे काय झाले काय? मला असं वाटतं की माझ्या पायावरनं कोणीतरी चालत गेलंय. इकडे ऋषभने आजूबाजूला बघितले तर तिथे कोणी नव्हते. आणि त्यातच ऋषभ बोलला, एक काम करू, आपण उद्या डॉक्टरांकडे जाऊ. तसंही तुझं दुखणं खूप वाढलंय. दुसऱ्या दिवशी ते डॉक्टरकडे गेले, पण दुर्दैवाने त्याला फार उशीर झाला. डॉक्टरांनी सांगितले आणि औषधी दिले. रात्रीचे ते घरी येत असताना त्या घर मालकाची मुलगी तशीच बाहेर बसली होती. ती काही ना काही बडबडत होती. पण अचानकपणे अनुरागला पाहून ती जोरजोरात किंचाळू लागली. ती इतकी जोरात किंचाळत होती की अक्षरशः ते घर मालक बाहेर आले. आजूबाजूच्या घरचे बाहेर आले आणि विचारू लागले की काय झालंय. पण अचानकपणे ती बेशुद्ध पडली. इकडे तिला शुद्ध येताच ती पुन्हा एकदा अनुरागकडे पाहून तशीच किंचाळू लागली. सगळ्यांना वाटू लागले की अनुरागने काहीतरी केलेलं आहे. अनुरागवर संशय घेतला गेला. पण इकडे अनुरागने सगळ्यांना सांगितले की तो दिवसभर इथे नव्हताच. गावकऱ्यांनाही पटले. पण नेमकी हिला झाले तरी काय असा प्रश्न तिला पडला होता. पण कळत न कळत घर मालक हा अनुरागचे आभार मानू लागला. कारण की ते बोलू लागले, आजपर्यंत आम्ही हिचा एक शब्द देखील ऐकला नव्हता. ती आज तुमच्याकडे बोट दाखवत होती आणि बोलतही होती.
हे नेमकी काय आम्हाला माहीत नाही, पण धन्यवाद. ही नक्की बरी होईल याची खात्री आम्हाला आज पटली. पण इकडे अनुराग हा हळूहळू करून आता वाकू लागला होता. सगळ्यांना आता त्याची काळजी वाटू लागली होती. आणि एके दिवशी ती झोपी गेली असताना अनुरागला विचित्र स्वप्न पडत होते. कोणी त्याचा गळा दाबत आहे, तर कोणी त्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि घामारलेल्या अवस्थेमध्ये तो उठला आणि त्याच अवस्थेत तो आपले डोके पुसू लागला. पण त्यांनी पाहिले की त्यांच्याच त्या खिडकीमधनं बाहेरून कोणीतरी त्याला एकटक पाहत होते. ते फक्त तिचे डोळे दिसत होते. अनुराग तसाच उठला आणि त्याने ते दरवाजा उघडून पाहिला, तर बाहेर कोणीच नव्हते. क्षणभरातच त्याने रिषभला आवाज दिला आणि रिषभ देखील उठला. पण बघताना बघता अनुराग त्याच्या अंगावर धावून गेला आणि त्याचा गळा दाबू लागला आणि बोलू लागला, तू अनुरागला सोडून दे आणि लांब जा, नाहीतर तू पण मारला जाशील. इकडे ऋषभला देखील समजत नव्हते की काय झालंय. त्यांनी त्याच वेळेला अनुरागचे कान शील वाजवली, पण त्यांनी बघितले की अनुरागचे ते डोळे हे पांढरे पडले होते. असे वाटत होते की कोणीतरी त्याच्या शरीरावर कब्जा केलेला आहे. आवाजही फार विचित्र आणि मोठा होता. आजूबाजूचे ते गावकरी आले आणि इकडे अनुरागला धरले. अक्षरशः 4-5 लोकांनी अनुरागला तसेच धरून ठेवले होते. इकडे घरमालकांनी एका मोठ्या मांत्रिकांना बोलवले, पण कळत न कळत त्यांची ती मुलगी ही बोलू लागली की बाबा, तुम्हाला माहिती का मी त्या दिवशी का ओरडले होते? मला दिसले की या अनुरागच्या खांद्यावर एक बाई बसली होती आणि ती पांढरी पडली होती. तिचे ते मोठे केस अक्षरशः जमिनीपर्यंत लटकत होते आणि ती माझ्याकडे पाहून एकटक हसत होती. हे ऐकताच सगळे गावकऱ्यांना भीती वाटू लागली. अनुरागचे ते हात घट्ट बांधले आणि तिकडेच काही जण देवाचे नामस्मरण करू लागले. दुसऱ्या दिवशी तो मांत्रिक आला आणि मांत्रिकाने सांगितले की याला एका हाडळीने झपाटले. काही दिवसातच ती त्याचा जीव घेईल. आपल्याला आजच ती पूजा केली पाहिजे. पण मांत्रिक बोलला, इकडे फक्त काही जणच थांबतील. या बंद दाराच्या आतच अनुरागला आपण त्या आत्म्यापासून मुक्ती देऊ. आणि रात्री 12 वाजता ती पूजा होणार होती. ठरल्याप्रमाणे ती पूजा ही चालूही झाली. त्या मांत्रिकाने एक अग्नी पेटवली होती. तिकडेच 2 लिंब होते, दुसरीकडे बांगडी आणि साड्या. आणि अनुरागला बसवलेल्या त्या अवस्थेमध्ये मांत्रिक विचारू लागला, सांग कोण आहेस तू आणि का या मुलाला झपाटले? सांग. अनुराग कोणताच प्रतिसाद देत नव्हता. आणि शेवटी मांत्रिकाने आपल्या जवळ असलेली छोटीशी काठी काढली आणि अनुरागला मारायला चालू केले. अनुराग किंचाळू लागला आणि त्यामधली ती हाडळ बोलू लागली, ए, मारू नकोस बोलते ना. आणि तो मांत्रिक बोलला, मग नीटपणाने सांग तू कोण आहेस? आणि ती हाडळ अनुरागच्याच आवाजात सांगू लागली की आजपासून 2 वर्ष आधी ज्या ट्रेनने हे दोघं आले होते, मी त्या ट्रेनमध्ये बसले होते. पण दुर्दैवाने मला त्याच क्षणी मी त्या ट्रेनमध्ये आत्महत्या केली. याचे कारणही काय असेच होते. जो मुलगा मला आवडत होता त्याचे लग्न दुसऱ्याशी होणार होते आणि मी त्याच ट्रेनमध्ये नेहमी भटकत राहिले. चित्रविचित्र लोकांना त्रास देऊ राहिले. पण त्या दिवशी अनुराग दिसला आणि नंतर मला आठवले की तो मुलगा देखील अनुराग सारखाच होता. म्हणून मी आता अनुरागला कायमची घेऊन जाणार माझ्यावर. आणि असं बोलताच ते क्रूरपणे हास्य देऊ लागले. आणि मांत्रिक बोलला, तू असं काही करणार नाहीये, मी तुला कायमची इथून घालवणार आहे. पण ती हाडळ बोलली, हिम्मत आहे तुझ्यामध्ये तर रोख मला. एवढं बोलताच ती किंचाळू लागली आणि तिथून सुटण्याचा प्रयत्न करू लागली.
पण मांत्रिकाने त्याच वेळेला मोठमोठ्यापणाने मंत्र उपचार करू लागला. मांत्रिकांच्या त्या शिष्यांनी अनुरागला घट्टपणे पकडले होते. मांत्रिकाने एक इशारा दिला आणि ऋषभनी त्यांच्याजवळ असलेला एक मोठा धागा हा देवाचे नाव घेऊन अनुरागला बांधले आणि त्याच क्षणी अनुराग जणू असे वाटायला लागला की हवेत हा तरंगणार आहे. आता पूर्णपणे अनुरागचा किंचाळण्याचा आवाज येत होता. अनुराग बोलत होता, खूप दुखतंय मला, सोडा कुणीतरी, सोडा. पण त्याच अवस्थेमध्ये जणू एक मोठा प्रकाश तिकडे निर्माण झाला. अनुरागला बघण्याचे मुश्किल झाले आणि हळूहळू करून तो प्रकाश त्या खिडकीतून बाहेर जाऊ लागला आणि त्या घरातले सगळे काचा फुटल्या. पण जाता जाता ती बोलली, मी पुन्हा येईल, सोडणार नाही याला. एवढं बोलताच अनुराग बेशुद्ध पडला आणि मांत्रिक बोलला, ती आता गेलीये, पण हो ती लवकरच परत येईल. अनुरागला या शहरापासून लांब नेलं पाहिजे. तसंच केलं. अनुरागला तिथून लांब नेले आणि मारुतीरायाच्या मंदिरात नेऊन त्याच्यावर वेळेत हे पूजापाठ केले आणि शेवटी मांत्रिकांनी सांगितले, यापुढे अनुरागला तिथे कधीच नेऊ नका, कारण की ती शोधत शोधत त्याला तिथेच येणार आहे. आणि घरमालकालाही सांगितले की तुम्ही देखील आता तिथे छोटेसे मंदिर बांधा त्या घरामध्ये, जेणेकरून ती आली जरी तरी दुसरं कोणाला झपाटणार नाही. काय वाटतंय तुम्हाला? ती आत्मा अनुरागला पुन्हा कधी झपटेल? ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडिया tejas.story. आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.